practical session. So today we are going to study the so today we are going to start our new topic that is introduction to the nomenclature of polyfunctional compound. So in previous lecture we have studied the nomenclature of organic compound. Okay, so in that nomenclature of organic compound there is only single functional group is present. We have already covered what is meant by organic compound, what is meant by the functional group. So in this lecture we are going to study the nomenclature of polyfunctional compound. So what is mean by polyfunctional? So poly means what? Many, अनेक. सो एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप असलेल्या कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर कशा प्रकारे करायचं हे आपण ह्या आजच्या लेक्चरमध्ये काय करणार आहोत, स्टडी करणार आहोत. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी आपण स्टडी केलेला आहे की ऑर्गॅनिक कंपाऊंड की ज्याच्यामध्ये सिंगल फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतो एक, त्यांचं नॉमेनक्लेचर कशा पद्धतीने करायचं. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करणार आहोत की जे पॉलीफंक्शनल कंपाऊंड आहेत की ज्यांच्यामध्ये एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप प्रेझेंट आहेत तर त्यांचं आयुपॅक नॉमेनक्लेचर कशा पद्धतीने आपल्याला केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण त्या आयुपॅक नॉमेनक्लेचर परफॉर्म करतो. ओके, सो ऑलमोस्ट सिमिलर रूल्स आहेत सिंगल ऑर्गॅनिक कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर आणि पॉलीफंक्शनल कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर. फक्त डिफरन्स काय आहे दोघांमध्ये, जर कंपाऊंडमध्ये पॉलीफंक्शनल म्हणजे एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप असतील तर कोणता ग्रुप हा मेन फंक्शनल ग्रुप पॅरेंट नेम म्हणून आपण धरायचा आणि बाकीचे फंक्शनल ग्रुप सबस्टिट्यूएंट म्हणून धरायचे. याच्यासाठी एक टेबल आहे, त्याच्यासाठी काही रूल्स आहेत, ते आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. सो लेट स्टार्ट विथ टुडेज लेक्चर, नॉमेनक्लेचर ऑफ पॉलीफंक्शनल compounds. Okay, so this lecture video again useful for the diploma in pharmacy student, bachelor in pharmacy student, BSc student, 11th and 12th standard student. So if you have not subscribed my channel, please like, share and subscribe my channel. Also share this video and like this video. So let's start with today's lecture. So first one is the selection of principal functional group. Okay, so in polyfunctional compound the major issue is that how can we select a principal functional group. Okay, so in polyfunctional compound असतं त्याच्यामध्ये काय असतं, एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतात. मग त्यातला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप म्हणजे मेन मुख्य फंक्शनल ग्रुप कोणता हे सिलेक्शन कसं करायचं, तर लेट्स टेक ए एक्झाम्पल. ओके, सो हिअर वन कंपाऊंड दॅट इज CH3 CHOH CH2 COOH. Okay, so here two functional group is present. First one is the OH, that is the hydroxy group which is also called as alcohol group, and this is the COOH, that is acidic group, that is carboxylic acid group. So there are two functional group is present. So which one is the principal or main functional group? आता या दोघांमधला मुख्य functional group कोणता? So if molecule contain more than one functional group then it is called as the polyfunctional compound. Polyfunctional compound म्हणजे काय, जर एखाद्या कंपाऊंड मध्ये किंवा मोलिक्यूल मध्ये एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप असतील तर त्याला काय म्हटलं जातं, पॉलीफंक्शनल कंपाऊंड म्हटलं जातं. If it contain an OH group the molecule is an alcohol. If it contain dash COOH group the molecule is carboxylase acid. ओके, सो जर त्या मोलिक्यूलमध्ये OH ग्रुप असेल तर त्या मोलिक्यूलला आपण अल्कोहोल म्हणतो, इथेनॉल, मिथेनॉल, ब्युटॅनॉल, प्रोपॅनॉल. इफ दॅट कंटेन COOH ग्रुप म्हणजे कार्बॉक्सिलिक ॲसिडिक ग्रुप असेल तर त्याला आपण कार्बॉक्सिलिक ॲसिड म्हणतो, बेन्झोइक ॲसिड, सक्सेनिक ॲसिड, पिक्रिक ॲसिड. ओके, सो अबाव स्ट्रक्चर कंटेन बोथ OH अँड COOH फंक्शनल ग्रुप. सो या वरच्या स्ट्रक्चरमध्ये आपल्या दोन्ही फंक्शनल ग्रुप प्रेझेंट आहेत, OH सुद्धा आणि COOH सुद्धा. इट कॅन बी नेम ॲज अन अल्कोहोल और ॲज अन कार्बॉक्सिलिक ॲसिड. त्यामुळे या स्ट्रक्चरला एकतर आपण अल्कोहोल सुद्धा म्हणू शकतो किंवा कार्बॉक्सिलिक ॲसिड सुद्धा म्हणू शकतो. आता या स्ट्रक्चरला अल्कोहोल म्हणायचं की कार्बॉक्सिलिक ॲसिड म्हणायचं, सो जे आपण म्हणणार, जर अल्कोहोल आपण म्हटलं तर अल्कोहोल हा काय झाला, प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप झाला. कार्बॉक्सिलिक ॲसिड जर म्हटलं तर काय झालं, कार्बॉक्सिलिक ॲसिड हा प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप झाला. पण आता इथे दोन्ही आहेत, तर त्यातला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कसा डिटरमाइन करायचा ते सगळ्यात आधी आपण बघणार आहोत. सो सिलेक्शन ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. So here
here the structure is same, which contain both OH group and COH functional group. The IUPAC system gives higher priority to COOH over OH and structure name as a carboxylic acid. So IUPAC nomenclature system जी आहे त्याच्यामध्ये काही रूल्स आहेत आणि त्याच्यामध्ये प्रायोरिटी टेबल्स आहे की ज्याच्यामध्ये कार्बोक्सिलिक ऍसिड म्हणजे COOH ला काय दिलेली आहे, हायर प्रायोरिटी दिलेली आहे OH पेक्षा, अल्कोहोल ग्रुप पेक्षा. त्याच्यामुळे COOH हा काय झाला, प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप झाला. म्हणून हे दिलेलं कंपाऊंड जे आहे ते काय झालं, कार्बोक्सिलिक ऍसिड झालं. आता राहिलेला जो फंक्शनल ग्रुप आहे OH हा काय कन्सिडर केला जातो, ऍज अ सबस्टिट्यूएंट. तो काय कन्सिडर केला जातो, ऍज अ सबस्टिट्यूएंट म्हणून कन्सिडर केला जातो. सो हा टेबल जो आहे IUPAC सिस्टीमचा प्रायोरिटी टेबल तो आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये आपल्या आहेच, तो व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचा. कारण काय आहे, मल्टीफंक्शनल किंवा पॉलीफंक्शनल ग्रुप असणारे कंपाऊंड आपल्या सिलेबसमध्ये भरपूर आहेत. सो कोणत्या ग्रुपला हायर प्रायोरिटी आहे आणि कोणता ग्रुप सबस्टिट्यूएंट म्हणून कन्सिडर करायचा ते सगळं त्या टेबलवरती डिपेंड आहे. ओके, सो IUPAC सिस्टीमनुसार COOH हा हायर प्रायोरिटी आहे OH पेक्षा, म्हणून हे कंपाऊंड जे आहे ते काय झालं, कार्बोक्सिलिक ऍसिड झालं आणि OH जो आहे तो काय झाला, सबस्टिट्यूएंट झाला. सो प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप व्हेन अ कंपाऊंड कंटेन 2 or more different type of functional group, that is polyfunctional compound, the functional group which specific it class is called as a principal functional group. So ज्यावेळी एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप एखाद्या कंपाऊंड मध्ये प्रेझेंट असतात त्यावेळी जो फंक्शनल ग्रुप त्या कंपाऊंडचा क्लास दाखवतो. क्लास म्हणजे काय, तो ऍसिड आहे, फिनॉल आहे, अल्कोहोल आहे, अल्डिहाइड आहे, कीटोन आहे, तो जो फंक्शनल ग्रुप हा क्लास डिटरमाइन करतो त्या फंक्शनल ग्रुपला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असं म्हटलं जातं. द अदर फंक्शनल ग्रुप इज रेफर ॲज अ सबस्टिट्यूएंट, आणि दुसरा जो फंक्शनल ग्रुप असतो त्याला काय म्हटलं जातं, सबस्टिट्यूएंट असं म्हटलं जातं. सो प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप COOH इज द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. हियर दिस COH कार्बोक्सिलिक ऍसिड ग्रुप इज द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप अँड OH ग्रुप इज अ सबस्टिट्यूएंट. आणि हा जो OH आहे, अल्कोहोल किंवा OH ग्रुप हा काय आहे, सबस्टिट्यूएंट आहे. देन सिलेक्शन ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप, हे झालं एक एक्झाम्पल की प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आणि सबस्टिट्यूएंट कोणता. आता हे IUPAC नॉमेनक्लेचर सिस्टीम नुसार प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कसा सिलेक्ट केला जातो. द IUPAC सिस्टीम हॅज गिवन प्रायोरिटी ऑफ फंक्शनल ग्रुप. द फंक्शनल ग्रुप विच ऑकर हायर अप इन द प्रायोरिटी टेबल इज द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. सो IUPAC सिस्टीमने काय केलंय, एक प्रायोरिटी टेबल डेव्हलप केलेला आहे आणि या प्रायोरिटी टेबलमध्ये जे फंक्शनल ग्रुप हायर लेवलला आहेत म्हणजे हायर ऑर्डरला आहेत ते फंक्शनल ग्रुप हे प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असे कन्सिडर केले जातात. आता तो टेबल कोणता, सो दिस इज द प्रायोरिटी टेबल. ओके, सो फर्स्ट वन इज अ कार्बोक्सिलिक ऍसिड. कसा डिनोटेट केला जातो, दाखवला कसा जातो, COOH. सफिक्स कुठला यूज केला जातो, ओइक ऍसिड. देन सल्फोनिक ऍसिड, मोलिक्युलर फॉर्म्युला काय आहे त्याचा, SO3H. सफिक्स कुठला यूज केला जातो, सल्फोनिक ऍसिड. इस्टर, COOR, अल्काइल और OH. Okay, then acid halide, COX. X may be chlorine, bromine, iodine, fluorine. So it may be suffix used as the OL halide. Then amide, it is CONH2. It is suffix used amide. Nitrile, CN, suffix nitrile. Aldehyde, CHO, suffix used AL. Ketone, CO, suffix used ONE. Alcohol, OH, suffix used OL. Amine, NH2, suffix used amine. Then ether, O, suffix used ether. Alkene, C double bond O, suffix used ENE. And alkyne, C triple bond C, suffix used YNE. So this is the priority table. We need to mug up that. हा आपल्याला पाठ करून ठेवला पाहिजे कारण त्याच्यामध्ये त्याचं मोलिक्युलर फॉर्म्युला आणि त्याच्यासाठी लागणारे सफिक्स सुद्धा दिलेले आहेत आणि ही त्याची प्रायोरिटी आहे की कुठला फंक्शनल ग्रुप. सपोज जर आता एखाद्या स्ट्रक्चरमध्ये अमाइड फंक्शनल ग्रुप असेल आणि अमाइन्स असेल तर त्यातला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता, अमाइड. कारण ह्या टेबलमध्ये हायर प्रायोरिटी, हायर ऑर्डरमध्ये कोण आहे, अमाइड आहे आणि त्याच्यानंतर अमाइन्स आहे. म्हणून प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप अमाइड आणि अमाइन्स काय झाला, सबस्टिट्यूट झाला. देन प्रिफिक्स यूज फॉर द फंक्शनल ग्रुप, अनदर ब्रोमीन, prefix is bromo. Chlorine, Cl, chloro. Fluorine, fluoro. Iodine, iodo. R, it is alkyl. OR, alkoxy. CO, ketone, oxo. NO2, nitro. Then NO, nitroso. CN, cyano. OH, hydroxy.
NH2 amino. So these are the prefix used for the functional groups. So these are the suffix and these are the prefix. Means what? When these functional group are the substituent. So prefix of functional group is used when this functional group is not principal functional group. When these functional group are considered as a substituent, their prefix are used. Suffix कशासाठी यूज करायचे? जर आपले हे फंक्शनल ग्रुप आहेत हे प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असतील तर त्यांच्यासाठी हे सफिक्स येणार. आणि समजा हे जे क्लास आहेत ब्रोमिन, क्लोरीन, फ्लोरीन, आयोडीन, अल्काइल, अल्कॉक्सी, कीटोन, नायट्रो, नायट्रोसो, नायट्राइल, OH दॅट इज अल्कोहोल आणि NH2 अमाइन, हे जर ग्रुप प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप नसतील आणि जर सबस्टिट्युएंट असतील तर त्यांच्यासाठी प्रिफिक्स कुठले असणार? कीटोनला आपण प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असेल तर ONE वापरत होतो, पण कीटोन जर सबस्टिट्युएंट असेल तर त्याच्यासाठी काय वापरतात? ऑक्सो. आता CN हा कोण होता? नायट्राइल होता. तो जर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असेल तर आपण नायट्राइल म्हणून सफिक्स वापरतो, पण CN जर सबस्टिट्युएंट असेल तर त्याच्यासाठी प्रिफिक्स कुठला वापरतात? सायनो. फॉर एक्झाम्पल हिअर OH हा अल्कोहोल आहे. तो जर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असेल तर आपण सफिक्स काय वापरतो? OL. पण जर OH हा सबस्टिट्युएंट असेल तर आपण काय वापरतो? हायड्रॉक्सी प्रिफिक्स वापरतो. फॉर एक्झाम्पल NH2 अमाइन प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असेल तर आपण ॲज अ अमाइन वापरतो, पण जर NH2 सबस्टिट्युएंट असेल तर आपण काय वापरतो? अमाइनो वापरतो. सो दिस फंक्शनल ग्रुप, इफ दिस फंक्शनल ग्रुप आर नॉट प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप अँड दिस फंक्शनल ग्रुप आर द सबस्टिट्युएंट, देन दिस प्रिफिक्स आर यूज. हे जर फंक्शनल ग्रुप जर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप नसतील तर आणि सबस्टिट्युएंट असतील तर त्यांच्यासाठी हे प्रिफिक्स काय केले जातात? यूज केले जातात. हा व्यवस्थित डिफरंट लक्षात ठेवायचा आहे. ओके. सो IUPAC रूल्स फॉर नेमिंग पॉलीफंक्शनल कंपाऊंड. जसे आपण ऑर्गॅनिक कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर करण्यासाठी IUPAC रूल्स स्टडी केले होते, तसेच पॉलीफंक्शनल कंपाऊंडसाठी सुद्धा काही IUPAC रूल्स आहेत. इन दॅट फर्स्ट वन, आयडेंटिफाय द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. जे काही आपल्याला स्ट्रक्चर दिलेलं असेल त्याच्यामध्ये पहिल्यांदा किती फंक्शनल ग्रुप आहेत हे आपण बघून घ्यायचे. 1 असतील, 2 असतील, 3 असतील, तर त्याच्यामधला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आहे तो आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करायचा आहे? आयडेंटिफाय करायचा. हिअर द स्ट्रक्चर CH3 CH CH2 COOH. So here OH and COH. So here the two functional group in above structure, that is COOH and OH. इथे दोन functional group आहेत, एक आहे अल्कोहोल आणि दुसरा आहे कार्बोक्सिलिक ऍसिड. So there are two functional groups. So which one is the principal functional group? So according to priority table of the IUPAC system, the carboxylic acid has higher priority than alcohol. Carboxylic acid हा higher priority ला आहे. So carboxylic acid rank in higher in the priority table. So it is a principal functional group. Priority table मध्ये त्याला हायर रँक दिलेली आहे म्हणून कार्बोक्सिलिक ऍसिड हा काय आहे? प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप आहे. देन आयडेंटिफाय द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. आफ्टर आयडेंटिफिकेशन ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप, अल्कोहोल ग्रुप हॅव लेस रँकिंग देन कार्बोक्सिलिक ऍसिड, सो इट इज कन्सिडर ॲज अ सबस्टिट्युएंट. अल्कोहोल ग्रुपला प्रायोरिटी टेबलमध्ये कार्बोक्सिलिक ऍसिड पेक्षा कमी रँक आहे म्हणून तो काय झाला? सबस्टिट्युएंट झाला. देन सेकंड रूल, नंबर द लॉंगेस्ट चेन कंटेनिंग प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप फ्रॉम एंड क्लोजर टू इट. नंबरिंग जे द्यायचे आहे ते अशा डिरेक्शन मधून द्यायचं की तुमच्या प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला कमीत कमी नंबर आला पाहिजे किंवा लोएस्ट नंबर आला पाहिजे. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला काय झाला पाहिजे? लोएस्ट, कमीत कमी नंबर आला पाहिजे. समजा आता हे जे स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये आपण जर इकडून नंबरिंग स्टार्ट केलं तर आपला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोण आहे? COOH कार्बोक्सिलिक ऍसिड. सो 1 2 3 4. सो प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला चौथा नंबर येतो आणि या डिरेक्शन मध्ये गेलो 1 2 3 4 तर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला फर्स्ट नंबर येतो. म्हणजे 4 पेक्षा 1 कसा आहे? लोएस्ट आहे. सो आपली करेक्ट डायरेक्शन कोणती आहे नंबरिंगची? दिस वन. सो करेक्ट डायरेक्शन ऑफ नंबरिंग ॲज अ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कॅरी कार्बन आयटम हॅज लोएस्ट नंबर. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपच्या कार्बन आयटमला काय झाला पाहिजे? लोएस्ट नंबर आला पाहिजे. ती आपली करेक्ट डिरेक्शन असणार. सो सेकंड, एकदा का आपला प्रिन्सिपल फंक्शन, फर्स्ट रूल प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप आयडेंटिफिकेशन. सेकंड, नंबर द लॉंगेस्ट चेन. जी काही आपली कार्बनची लॉंग चेन आहे तिला नंबर द्यायचं आणि नंबर देताना ही काळजी घ्यायची की प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला कमीत कमी नंबर आला पाहिजे. देन नेक्स्ट, नेम द लॉंगेस्ट चेन अँड राईट द पॅरेंट नेम. जी लॉंगेस्ट चेन आहे तिला काय करायचं? नाव द्यायचं. तर लॉंगेस्ट चेन कंटेन 4 कार्बन आयटम, दस दिस कंपाऊंड इज नेम ॲज अ ब्युटेन. ओके, इकडून आपण या डिरेक्शन मध्ये नंबरिंग दिलं होतं. सो टोटल कार्बन आयटम किती आहेत? 1 2 3 4. सो 4 कार्बन मीन्स ब्युटेन. सो पॅरेंट नेम आणि देन थर्ड रूल मध्ये त्यांनी काय सांगितलंय? लॉंगेस्ट चेनला नाव तर द्यायचंय, त्याचबरोबर पॅरेंट नेम सुद्धा द्यायचंय. सो पॅरेंट नेम इज इक्वल टू चेन नेम प्लस सफिक्स फॉर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. ओके, सो
लॉन्गेस्ट चेनचं पॅरेंट नेम कसं देणार? पॅरेंट नेम इज इक्वल टू लॉन्गेस्ट चेन नेम प्लस सफिक्स फॉर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. जी काय आपली लॉन्गेस्ट चेनचं नाव आहे त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपचा सफिक्स आपण काय करणार आहोत, ऍड करणार आहोत. सो चेनचं नाव काय आपलं ब्युटेन आणि प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आहे COOH. सो COOH साठी आपलं सफिक्स कोणता आहे ओइक ऍसिड. दिस वन COH ओइक ऍसिड. सो ब्युटेन प्लस ओइक ऍसिड. ओके. सो हियर name the longest chain and write the principal functional group and write the parent name. So parent name chain name plus suffix for principal functional group. Chain name काय आपली ब्युटेन. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कार्बोक्सिलिक ऍसिड. कार्बोक्सिलिक ऍसिड प्रायोरिटी टेबल मध्ये सफिक्स काय आहे ओइक ऍसिड. सो ब्युटेन प्लस ओइक ऍसिड इज इक्वल टू ब्युटॅनोइक ऍसिड. ओके. ब्युटॅनोइक ऍसिड हा जो ई आहे तो काय होतो निघून जातो. सो ब्युटेन प्लस ओइक ऍसिड, सो इट इज इक्वल टू ब्युटॅनोइक ऍसिड. सो ब्युटॅनोइक ऍसिड इज अवर पॅरेंट नेम. देन फोर्थ रूल, अरेंज द सबस्टिट्यूएंट नेम विथ द पोझिशन नंबर इन अल्फाबेटिकल ऑर्डर. सबस्टिट्यूएंट जो आहे तो त्याच्या पोझिशन म्हणजे पहिल्या कार्बन ॲटमला आहे, दुसऱ्या आहे, तिसऱ्या आहे, चौथ्या आहे अँड सो ऑन. सो त्याची पोझिशन पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर त्या सबस्टिट्यूएंटचं नाव आणि मग पॅरेंट नेम. म्हणजे पॅरेंट नेमच्या आधी पहिल्यांदा आपल्याला काय लिहायचं आहे सबस्टिट्यूएंट लिहायचं आहे. सो सबस्टिट्यूएंट काय आहे आपला OH ग्रुप. OH ग्रुप. ओके. किती नंबर कार्बन ॲटमला अटॅच आहे 3 नंबरला. सो 3 OH जेव्हा प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप असतात तर आपण काय लिहिलं असतं अल्कोहोल OL लिहिलं असतं. ओके. पण इथे आपला OH काय आहे सबस्टिट्यूएंट आहे. सो सबस्टिट्यूएंट असताना OH ला काय नाव दिलं जातं हायड्रॉक्सी. सो 3 हायड्रॉक्सी. ओके. देन ऍड पोझिशन नेम ऑफ द सबस्टिट्यूएंट विथ द पॅरेंट नेम. त्याच्यानंतर पॅरेंट नेमच्या आधी त्या सबस्टिट्यूएंटची पोझिशन आणि सबस्टिट्यूएंटचं नेम ऍड करा की आपलं कंप्लीट IUPAC नेम काय होईल तयार होईल. फॉर एक्झाम्पल 3 हायड्रॉक्सी ब्युटॅनोइक ऍसिड. सो 3 इज अ पोझिशन ऑफ हायड्रॉक्सी ग्रुप. हायड्रॉक्सी इज अ नेम ऑफ सबस्टिट्यूएंट. ब्युटॅनोइक ऍसिड इज अ पॅरेंट नेम. चेन नेम प्लस प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप सफिक्स. सो अशा प्रकारे या कंपाऊंडचा IUPAC नेम काय होईल आपलं तयार होईल. दॅट इज 3 हायड्रॉक्सी ब्युटॅनोइक ऍसिड. ओके. Then next 6, the following functional group are always named as a substituent. हे जे काही फंक्शनल ग्रुप इथं दिलेले आहेत ते नेहमी सबस्टिट्यूएंट म्हणूनच कन्सिडर केले जातात. हे जरी फंक्शनल ग्रुप असले तरी हे केव्हाही प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप येत नाहीत. सो हे फंक्शनल ग्रुप हे नेहमी सबस्टिट्यूएंट म्हणूनच कन्सिडर केले जातात. फॉर एक्झाम्पल ब्रोमीन ब्रोमो, क्लोरीन क्लोरो, फ्लोरीन फ्लोरो, आयोडीन आयडो, R alkyl, NH2 amino, NO2 nitro, NO nitroso, CN cyano, OR alkoxy. So their names are prefix with the parent's name. So हे जे फंक्शनल ग्रुप आहेत हे नेहमी सबस्टिट्यूएंट म्हणूनच कन्सिडर केले जातात. हे फंक्शनल ग्रुप प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप म्हणून कन्सिडर केले जात नाहीत. सो जेव्हा आपल्या स्ट्रक्चरमध्ये NO2 असेल तर तो काय झाला सबस्टिट्यूएंट झाला, तो कधीही प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप होणार नाही. हे लक्षात ठेवायचं आहे. हा टेबल व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. देन carbon double bond or triple bond are usually indicated by EN or YN into the suffix. carbon double bond and triple bond हे EN आणि YN याने इंडिकेट केले जातात. compound containing double bond and triple bond in the main chain are named the alkenes. ओके. जर कंपाऊंड मध्ये डबल बॉन्ड आणि ट्रिपल बॉन्ड असतील तर त्याला अल्किनाइन्स म्हणून ओळखलं जातं. द पोझिशन नंबर ऑफ द डबल बॉन्ड इज इन्सर्टेड बिफोर अल्किन अँड दॅट ऑफ ट्रिपल बॉन्ड बिफोर YNE. आणि त्या डबल बॉन्डची पोझिशन म्हणजे तो डबल बॉन्ड सेकंड कार्बन आयटमला आहे, फर्स्ट आहे, थर्ड आहे, फोर्थ आहे, ती त्याच्या डबल बॉन्ड ट्रिपल बॉन्डची पोझिशन त्या अल्किन आणि EN आणि YN आधी इंडिकेट केली जाते. ओके. सो हियर सम एक्झाम्पल ऑफ पॉलीफंक्शनल कंपाऊंड. इथे काही पॉलीफंक्शनल कंपाऊंडचे एक्झाम्पल दिलेले आहेत. व्हॉट आर दिस स्ट्रक्चर? CH3, CHCl, CHBr, CH2, CHNO2 and CH3. So this contain 3 functional group chlorine, bromine and nitro. We need to identify the principal functional group and we need to determine the IUPAC nomenclature for this compound. So structure of this compound is, so first rule is that identify the principal functional group. So what are the functional group present in this? Chlorine, bromine and nitro. Okay. So in this table we have recently studied this chlorine, bromine and nitro are always considered as a substituent. So there is these 3 chlorine, bromine, nitro, these are the
substituent, not a principal functional group. So which one is a principal functional group? Our alkane. So longest chain is our principal functional group. Alkane is a principal functional group. So second rule is that number the longest carbon chain. Okay, so there is no principal functional group, so we can number in any direction 1 2 3 4 5 6. So 6 carbon containing chain means it is hexane. Okay, so hexane is our parent name. Then attach the substituent कोणते आहेत? क्लोरीन, ब्रोमीन आणि नायट्रो. सो आता 3 सबस्टिट्यूएंट आहेत. सो आपण अरेंज कसे करणार? त्यांची पोझिशन आणि पहिला कोण घेणार? क्लोरीन, ब्रोमीन की नायट्रो? तर अल्फाबेटिकल ऑर्डर नुसार आपण त्यांना अरेंज करणार. सो पहिला कोण येणार? देर इज 3 ब्रोमो, then after B there is C, so 2 chloro and 5 nitro hexane. Hexane हे आपलं parent name आहे त्या longest chains. Okay, so the functional group are chlorine, bromine and nitro. So these functional group are always named as a substituent आणि ह्या functional groupला नेहमी काय म्हटलं जातं? Substituent म्हटलं जातं. So name of the substituent are arranged in alphabetical order. So हे सगळे substituent आहेत आणि आपली जी longest chain आहे ती hexane आहे 6 कार्बन आयटम असल्यामुळे. So hexaneच्या पुढे आपण त्यांच्या पोझिशन नुसार substituent अटॅच करणार आहोत. So या स्ट्रक्चरचं नाव काय झालं? 3 bromo, 2 chloro, 5 nitro hexane. Okay, then next example. Okay, CH3 CH double bond CH C double bond OH. So this structure, so there is first rule, it is the identification of principal functional group. So there is 2 functional group. First one is the alkene double bonded and C double bond OH, that is CHO. So aldehyde, that is CHO, it is also indicated by this manner, C double bond OH. So aldehyde and alkenes, these two are the functional group. ओके, हे दोन आपले फंक्शनल ग्रुप आहेत या स्ट्रक्चर मध्ये. कोणते? डबल बॉन्ड असलेला अल्किन आणि अल्डिहाइड ग्रुप. सी डबल बॉन्ड OH, दॅट इज CHO, हा अल्डिहाइड ग्रुप. ओके, आता याच्यामधला आपल्याला काय करायचं आहे? प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप आयडेंटिफाय करायचा आहे. सो प्रायोरिटी टेबल मध्ये अल्डिहाइड आणि अल्किन मध्ये सगळ्यात हायर प्रायोरिटीला कोण आहे? अल्डिहाइड. सो आपला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप डिटरमाइन झाला. कोण झाला? अल्डिहाइड इज अवर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. सो प्रिफिक्स सफिक्स फॉर दिस अल्डिहाइड इज AL. Okay, then this C double bond CH double bond CH, that is alkene. Alkene is our substituent. The functional group are aldehyde and alkene. As per priority table, aldehyde group higher than alkene. So aldehyde group is principal functional group. AL is suffix used for that. Okay. The next, longest chain contain 4 carbon atoms. So start the numbering. So if we start, so which one? There are 2 functional group. 2 functional group आहेत. हा alkene आणि हा अल्डिहाइड. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप आपला डिटरमाइन झालाय. कोणता आहे? अल्डिहाइड. ओके, आता नंबरिंग द्यायचं आहे. नंबरिंगसाठी त्यांनी रूल काय सांगितला होता? अशा प्रकारे नंबरिंग करायचं की प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपच्या कार्बन आयटमला सगळ्यात कमीत कमी नंबर आला पाहिजे. जर आपण ह्या डिरेक्शन मध्ये केलं इकडून, सो 1 2 3 4, तर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला 4था नंबर येतोय. सो लोएस्ट नाही आहे, हायेस्ट आहे. तर इकडून केलं 1 2 3 4, तर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कार्बन आयटमला फर्स्ट नंबर येते की जो लोएस्ट आहे. सो आपली डिरेक्शन कोणती आहे? ही डिरेक्शन आपली करेक्ट आहे. 1 2 3 4. लॉन्गेस्ट चेन मध्ये किती कार्बन आयटम आहेत? 4. म्हणजे ती लॉन्गेस्ट चेन कंटेन 4 कार्बन आयटम. सो इट इज नेम ॲज अ ब्युटेन. सो लॉन्गेस्ट चेनचं नंबरिंग झालं, लॉन्गेस्ट चेनचं नाव झालं. आता आपल्याला काय लिहायचंय? पॅरेंट नेम. पॅरेंट नेम कसं लिहितात? चेन नेम फॉर सफिक्स ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. चेनचं नाव काय आपल्या? ब्युटेन. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपचा सफिक्स कोणता आहे? AL. ओके, सो पॅरेंट नेम इज इक्वल टू ब्युटेन प्लस AL, दॅट इज ब्युटॅनॉल. ओके, ई जाणार ब्युटेन प्लस AL इज इक्वल टू ब्युटॅनॉल. सो ॲज पर रूल नंबर 7, कार्बन कार्बन डबल बॉन्ड इज युजली इंडिकेटेड बाय इंटिग्रेटेड EN इनटू द सफिक्स. सो ॲज पर रूल कार्बन कार्बन जो डबल बॉन्ड आहे तो ॲज अ सबस्टिट्युएंट म्हणून बाहेर लिहिला जात नाही. अल्किन जरी आपला आता इथे सबस्टिट्युएंट असला तरी तो आपण असं लिहू शकत नाही 2EN ब्युटॅनॉल. तर जो डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड असतो तो सफिक्स मध्येच EN किंवा ट्रिपल बॉन्ड असेल तर YNE म्हणून काय केला जातो? ऍड केला जातो. सो आपण ऍड कसं करणार? सेकंड पोझिशन ऑफ कार्बन कार्बन डबल बॉन्ड 2 ब्युटिनॉल. कारण EN जो आहे तो आपण त्या प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपच्या सफिक्स मध्येच काय करणार आहोत? ऍड करणार. ब्युटॅनॉल होतं, ब्युटॅनॉल, त्याचं आपण काय करणार? ब्युटिनॉल. कारण सेकंड कार्बन असून तो काय होऊ शकतो? ब्युटीन. ओके, ब्युटेन ब्युटीन
ब्युटाईन. ओके, सो ब्युटिनाल हे आपलं ह्या कंपाऊंडचं काय झालं, आयुपॅक नॉमेनक्लेचर झालं. कारण ती चेन नेम जर आपण कन्सिडर करायला गेलो तर ती जर डबल बॉन्ड कन्सिडर केला तर ती ब्युटिन होते. आणि हा ENE 7व्या रूल नुसार काय सांगितलं त्यांनी, सफिक्स मध्ये ENE ऍड करायचं आहे. सो आपण ब्युटॅनॉलचं कन्व्हर्जन डबल बॉन्ड सेकंड कार्बन आयटमला आहे तो ऍड करून आपण त्याचं कन्व्हर्जन ब्युटॅनॉलचं ब्युटिनाल मध्ये केलं. सो आयुपॅक नेम फॉर दिस कंपाऊंड इज 2-butyനാൽ. देन थर्ड एक्झाम्पल, CH3 CH2 C double bond O CH2 C double bond O OH. Here again there are two functional group. Okay, which one? This one it is a ketone and this C double bond OH. आताच आपण बघितला CHO हा aldehyde. ओके, सो आपण फर्स्ट काय करणार, प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप फाइंड आउट करणार. सो देर आर टू फंक्शनल ग्रुप कीटोन अँड अल्डिहाइड. ओके, मग आता यातला प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता, प्रायोरिटी टेबल, अल्डिहाइड कीटोन. विच वन इज अ हायर, अल्डिहाइड हायर आहे. सो अल्डिहाइड इज अ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप अँड कीटोन इज अ सबस्टिट्यूएंट. सो सफिक्स यूज फॉर अल्डिहाइड AL, आताच आपण बघितलं. ओके, देन नेक्स्ट नंबरिंग ऑफ द लॉन्गेस्ट चेन. लॉन्गेस्ट चेनचं नंबरिंग प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुपला कमीत कमी नंबर आला पाहिजे. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आहे, अल्डिहाइड. ओके, म्हणून इकडून नंबर स्टार्ट केला 1 2 3 4 5. 5 कार्बन आयटम असलेली चेन कोणती, पेंटेन. आता पॅरेंट नेम तयार करायचं. पॅरेंट नेम कसं, चेन नेम प्लस सफिक्स फॉर प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. सो चेन नेम काय आपलं, पेंटेन, प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप अल्डिहाइड, त्याच्यासाठी सफिक्स कोणता, AL. सो पेंटेन प्लस AL इट इज इक्वल टू पेंटानाल. आता सेकंड जो फंक्शनल ग्रुप आहे तो म्हणजे कीटोन. तो कीटोन सबस्टिट्यूएंट आहे आणि कीटोन जेव्हा सबस्टिट्यूएंट असतो तेव्हा त्यावेळी त्याला काय म्हटलं जातं, ऑक्सो असं म्हटलं जातं. सो सबस्टिट्यूएंटचं काय आपण सगळ्यात पहिल्यांदा ना पोझिशन म्हणजे कितव्या कार्बन आयटमला आहे, थर्ड, त्याच्यानंतर त्याचं नाव ऑक्सो आणि त्याच्यानंतर आपलं parent name, that is pentanal. So complete name of IUPAC name for this structure is 3-oxopentanal. 3-oxopentanal, it is the complete IUPAC name for this structure. Then next example, CH3 CH CH3 CH2 CH NH2 CH2 COOH. So here there are so many substituent and functional group. So what are the substituent and functional group? So there are basically two functional group. One is the carboxylic acid and second one is the amine. So this CH3 is a already substituent. Okay, methyl group हा substituentच आहे, तो कोणत्याही functional group मध्ये येतच नाही. अल्काइल मिथाइल आपण बघितला R. So this CH3 is a R group. So R group are always substituent. So we cannot consider it is as a functional group. So there are two functional group. First NH2, that is amine, and COH. So functional group are carboxylic acid and amine. So according to priority table, this is the carboxylic acid and this is the amine. So which one is the higher, carboxylic acid. So carboxylic acid is the principal functional group. So suffix for carboxylic acid is oic acid. Then numbering of the chain. So in numbering we can consider principal functional group carbon atom has lowest number. So आपण numbering इकडून start करणार 1 2 3 4 5 6. So longest chain contain 6 carbon atoms. So त्या चेनचं नाव काय झालं, हेक्सेन. आता आपण पॅरेंट नेम देणार. पॅरेंट नेम कसं, चेन नेम प्लस सफिक्स ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. चेनचं नाव काय आहे, हेक्सेन. प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आहे, कार्बोक्सिलिक ऍसिड. कार्बोक्सिलिक ऍसिडचं सफिक्स कोणतं, ओइक ऍसिड. सो हेक्सेन प्लस oic acid, that is hexanoic acid. Then substituent. So there are two substituent. One is the amine and another one is the methyl. So दोन substituent आहेत. Alphabetical order नुसार amine first येणार की methyl, A first. So amino group first and then methyl. So त्यांचा कार्बन आयटम कोणता आहे, अमायनोला 3. NH2 जर सबस्टिट्यूएंट असेल तर त्याला काय वापरलं जातं, अमायनो वापरलं जातं. अमायनो वापरलं जात नाही, काय म्हटलं जातं, सबस्टिट्यूएंट असेल तर अमायनो. सो 3 अमायनो 5 methyl and then our parent name, that is hexanoic acid. So IUPAC name for this compound is 3 amino 5 methyl hexanoic acid. So these are the certain example of polyfunctional compounds. So these are the IUPAC rules for the नॉमेनक्लेचर ऑफ पॉलीफंक्शनल कंपाऊंड. याच्यामध्ये जरी तुम्हाला काही कळलं नसेल तर मला विचारा, मी तुमचे डाउट्स क्लिअर करेन. प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स विच वी आर स्टडिंग डिप्लोमा, डिग्री as well as BSc as well as 11th and 12th standard chemistry. So it is useful for all of us. So please like, share and subscribe my channel. याच्यामध्ये अजून काही डाउट्स असतील तर मला विचारा, मी तुमचे डाउट्स क्लिअर करेन. ओके, सो थँक्यू, हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.